नमस्कार, अपूर्वानंद किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण तळलेला लिंबूड मासा आणि त्याचं कालवण पाहणार आहोत. हा लिंबूड मासा म्हणजे पापलेटचाच एक प्रकार असतो. दिसायला अगदी पापलेटसारखा असतो, पण त्याच्यावर थोडीशी काळी झाक असते. पापलेट पांढरं असतं, हा लिंबूड मासा थोडासा काळपट झाक असलेला. आणि ह्याचाच आणखीन एक प्रकार असतो हलवा. तो हलवा राखाडी रंगाचा असतो. हे सगळे पापलेटचेच प्रकार आहेत. आता ह्या मासाचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. डोकं, शेपटी आणि थोडासा काही भाग असं कालवण्यासाठी घेतलेलं आहे आणि बाकी आपण तळणार आहोत. आता जे तळण्यासाठी तुकडे घेतलेले आहेत त्याच्यावर मी हे अर्धा लिंबू पिळून घेतलेले आहे. त्यानंतर थोडं मीठ घातलेलं आहे. हे आपण मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत म्हणून थोडंच घातलेलं आहे मीठ. थोडीशी हळद, आणि एक चमचा लाल भंडारी मसाला. आता हे माशाला आणि ह्या माशातून एक गाभोळी निघालेली आहे, त्या गाभोळीला सुद्धा छान चोळून घ्यायचं आहे. हळद आणि मसाला थोडा थोडाच घेतलेला आहे, फक्त माशांना लागेल एवढंच. आता हे थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं आहे. कालवण्यासाठी पातेल्यात मी हे 2 ते 2.5 पळी एवढे तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की 2 चमचे हिरवं वाटण घालायचं आहे. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याचं हे हिरवं वाटण बनवलेलं आहे. आम्ही माशाच्या कालवणामध्ये हेच वाटण वापरतो. वाटण परतल्यानंतर एक टॉमॅटो जो चिरून ठेवला होता तो टॉमॅटो घालायचा आहे. आता वाटणाबरोबर टॉमॅटो चांगलं परतून घ्यायचं आहे. एक चमचा हळद आणि 1.5 चमचा लाल भंडारी मसाला घालायचा. आता हा हळद आणि मसालासुद्धा वाटण आणि टोमॅटोबरोबर छान परतून घ्यायचं आहे. छान झणझणीत फोडणी तयार झालेली आहे आपली. आता आपण ह्याच्यामध्ये माशाचे तुकडे घालूयात. आता आपण हे माशाचे तुकडे ह्या मसाल्यामध्ये छान घोळवून घेऊयात. अशा प्रकारे पातेलं हलवून आपण ते माशाचे तुकडे घोळवायचे आहेत. माशाच्या कालवणामध्ये जास्त पळी घालायची नसते, कारण ती तुटण्याची शक्यता असते. आता थोडं मीठ घालूया. हे मी थोडीशी चिंच भिजत घातली होती. मी नेहमी सांगते त्याप्रमाणे तुमच्याकडली चिंच आंबट असेल, कमी आंबट, जास्त आंबट, त्यानुसार चिंच घ्यायची आहे. आणि हा चिंचेचा कोळा आपण ह्याच्यात घालूया. चिंचेचा कोळ घातल्यानंतर मासे पुन्हा एकदा असे हलवून घेऊया. आता ते माशांचे तुकडे कोळामध्ये बुडतील एवढं आपण फक्त कोळ घालणार आहोत. आता कालवण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तुम्हाला दिसेल कालवण्याला उकळी यायला लागली आहे. झाकण ठेवून 1-5 मिनटं मीडियम आचेवर वाफ घ्यायची आहे. छान वाफ आलेली आहे आणि आपलं झणझणीत असं लिंबूड माशाचं कालवण तयार झालेलं आहे. वर कोथिंबीर घालून सर्व करायचं. आता एका बाजूला हे आपलं कालवण तयार झालेलं आहे. आता आपण मासे फ्राय करायला घेऊया. आपण हे मॅरिनेशन करून ठेवले होते, त्याच्यावर आणखी थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीपुरता. त्यानंतर हिरवं वाटण घालायचं आहे. हेच वाटण मी कालवण्यात वापरलं होतं. आता हे अंदाजाने घालायचं आहे, सगळ्या माशांना लागेल असं.
तुम्हाला दिसेल मी कसं सगळ्या माशांवर थोडं थोडं टाकत आहे, जेणेकरून आपल्याला अंदाज येतो. थोडीशी हळद, पुन्हा एक चमचा लाल भंडारी मसाला. अगोदर आपण मॅरिनेशन करताना सुद्धा लावलेला होता, आता वाटण आणि हे हळद मसाला मीठ माशांना छान चोळून घ्यायचं आहे. गाभोळी मी बाजूला ठेवलेली आहे कारण ती तडतडते, त्यामुळे पहिले मासे तळून घेऊयात आणि शेवटी गाभोळी तळणार आहे. सगळा मसाला तुकड्यांना छान चोळून घ्यायचं आहे. आता मी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे, 2 ते 3 पळी अंदाजाने तेल घ्यायचं आहे. तेल छान तापलं की एक एक तुकडे आपण तेलात सोडूयात. आपलं कालवण आणि भात तयार आहे आणि आता आपण माशाचे तुकडे तळायला घेतलेले आहे. आमच्या भंडारी समाजातील लोक माशांचे खूपच शौकीन असतात. भाताबरोबर मावऱ्याचं कालवण जरी असलं तर एखादी तळलेली तुकडीही लागतेच. आता मी ह्या तव्यात मावतील एवढ्या तुकड्या घातलेल्या आहेत. राहिलेलं वाटणसुद्धा लावून घेतलेलं आहे. तुम्हाला दिसेल की बाजूने झालेलं आहे, ते आपण फिरून घेऊया. तेलाला बुडबुडे येण्याचे कमी झाले म्हणजे समजायचं ते तयार झालेलं आहे. आता हे फिरवल्यानंतर बघा पुन्हा बुडबुडे यायला लागलेत. हे बुडबुडे यायचे कमी झालेले दिसले की समजायचं मी दुसऱ्या बाजूनेसुद्धा तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी नक्कीच आवडेल. आवडल्यास लाईक करा, तशी कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.